हाय फ्रेंड्स, मी सानिका। आज आपण बार मॅग्नेटचे मॅग्नेटिक फील्ड स्टडी करणार आहोत। त्यासाठी आपण दोन मेथड यूज करणार आहोत। पहिली मेथडमध्ये आपल्याला एक व्हाईट पेपर पाहिजे आणि एक बार मॅग्नेट। या व्हाईट पेपरवर मी बार मॅग्नेट ठेवते आणि त्याला हे आयन फिलिंग्स त्याच्या इतक्या डिस्टन्सवर ठेवते की ते अट्रॅक्ट होणार नाही त्याच्यापासून। आणि थोड्या पेन्स पण घेते। आता हे इकडे अट्रॅक्ट होत नाहीये, पण जसं जसं आपण याच्या जवळ हे नेतो तसं हे अट्रॅक्ट करून घेतो पिन्स। आणि त्याचं आपण आयन फिलिंग जवळ नेलं तर हे ते पण अट्रॅक्ट करून घेतो। ही होती आपली फर्स्ट मेथड। सेकंड मेथडमध्ये आपण एक कार्डबोर्ड शीट घेणार आहोत त्यामुळे दुसरं बार मॅग्नेट ठेवून त्याचा सर्क्युलर पॅटर्न एक बनवणार आहे त्याच्या बाजूला आयन फिलिंग्सचा, पण त्याच्यापासून दूर, ते अट्रॅक्ट होणार नाही अशा डिस्टन्सवर। याला हळूहळू आपल्याला टॅप करायचंय। हळूहळू असा इकडे पॅटर्न तयार होतोय। हे आयन फिलिंग ज्याला अट्रॅक्ट झाले आहे। मॅग्नेटिक फील्ड म्हणजे मॅग्नेटच्या बाजूचा असा सरफेस, मॅग्नेटच्या पोल्सच्या एरियातला असा सरफेस ज्याच्यामध्ये एखादा जर मॅग्नेटिक सबस्टन्स एंटर केलं त्या एरियामध्ये तर तो मॅग्नेटला अट्रॅक्ट होतो, त्याला त्याचा मॅग्नेटिक फील्ड असं म्हणतात।